स्पायसी रेसिपीज फ्रॉम अदितीज किचनमध्ये आज आपण बघूया कारवारी पद्धतीची बांगड्याची आमटी। साहित्य: सर्वप्रथम 3 मध्यम आकाराचे बांगडे कापून घ्या। बांगडे स्वच्छ धुवून त्याला मीठ लावा। 6 ते 7 बेडगी मिरच्या धुवून घ्या। 1/4 वाटी ओले खोबरे, 4 वटंबाची सोले पाण्यात भिजवून ठेवा अथवा आंब्याची सोले किंवा चिंचेचा वापर तुम्ही करू शकता। 12 तिरफळ, तिरफळाच्या बिया न घेता ते पाण्यात भिजवून ठेवा। 1 चमचा कच्चे धणे, 2 लसूण पाकळ्या, मीठ चवीनुसार, 1 चमचा हळद, चिमूटभर राई व 2 मेथीचे दाणे भाजलेले, 3 हिरव्या मिरच्या, 3 चमचे खोबरेल तेल। कृती: प्रथम मिक्सरमध्ये ओले खोबरे, धणे, बेडगी मिरच्या, लसूण, राई मेथी दाणे, हळद, वटंबाची सोले व थोडे पाणी घालून गंध वाटून घ्या। वाटलेल्या मसाल्यात तिरफळ घालून मिक्सर किंचित फिरवा। वाटलेला मसाला कढईत घाला व थोडे पाणी घालून वाटण एकजीव करून घ्या। मसाला उकळू द्या। उकळल्यावर थोडे मीठ घाला। मसाला 2 ते 3 मिनिटांकरता शिजू द्या। मसाला शिजल्यावर गॅस मंद करून बांगड्याचे तुकडे आमटीत एक-एक करून सोडा। हिरव्या मिरचीला चीर पाडून आमटीत घाला व शिजू द्या। कढई गॅसवरून उचलून थोडी हलवून घ्या। साधारण 3 ते 4 मिनिटात बांगडे शिजतात। बांगडे शिजल्यावर गॅस बंद करून वरून खोबरेल तेल पसरवून घाला। कारवारी पद्धतीची बांगड्याची आमटी आता तयार आहे। गरम गरम भाताबरोबर वाढायला विसरू नका।